सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. जागतिक बाजारांमधून मिळत असलेल्या नकारात्मक संकेतांमुळे राष्ट्रीय आणि मुंबई शेअर बाजारात गुरुवारी घसरण दिसून आली. पाहूयात. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सेन्सेक्स आणि निफ्टी सुमारे 1.5% घसरले, तर स्मॉल कॅप आणि मिड कॅप निफ्टी निर्देशांकही 1.5% अधिक घसरले. प्रत्येक क्षेत्राचा निफ्टी निर्देशांक घसरणीत आहे. बाजारात व्यवहाराला सुरुवात झाल्यानंतर घसरण सुरू झाली. सकाळी 11 वाजता निफ्टी 355 अंकांनी घसरून 23,822 वर, तर सेन्सेक्स 1,151 अंकांनी घसरून 76,345 वर व्यवहार करत होता. त्यामुळे गुंतवणूकदारांची चिंता वाढलेली पाहायला मिळते.